शब्दाच्या बुडबुड्यांनी स्त्री शक्तीचे फुगे फुगवता. शब्दाच्या बुडबुड्यांनी स्त्री शक्तीचे फुगे फुगवता. टाळ्या मिळवून झाल्या की घरच्या लक्ष्मीला उंबरठा दाखवता. टाळ्या मिळवून झाल्या की घरच्या लक्ष्मीला उंबरठा दाखवता. उंबरठ्या आतल्या 4 भिंतींना तिचं राज्य म्हणून घोषितही करता. उंबरठ्या आतल्या 4 भिंतींना तिचं राज्य म्हणून घोषितही करता. दरवाजावर स्वतःच नावाची पाटी लावून तथाकथित तिच्या राज्यावरही राज्य करता. दरवाजावर स्वतःच्या नावाची पाटी लावून तथाकथित तिच्या राज्यावरही राज्य करता. मालमत्तेची मालकीन म्हणवता आणि तुला काय कळतं त्यातलं असे म्हणून हिणवता. मालमत्तेची मालकीन म्हणवता आणि तुला काय कळतं त्यातलं असे म्हणूनही हिणवता. तिला कुठे हवा असतो मालमत्तेवर हक्क? तिला कुठे हवा असतो मालमत्तेवर हक्क? आपल्या माणसांवर मात्र ती हक्काने गाजवते हक्क. जो तू मला शिकवू नको असे म्हणून नाकारता. नकार जणू अंगवळणीच पडलाय तिच्या. नकार जणू अंगवळणीच पडलाय तिच्या. कधी बाहेर जाण्यासाठी, कधी आवडती वस्तू घेण्यासाठी, तर कधी स्वतःचेच विचार मांडण्यासाठी. स्वच्छ आकाशातही तिचा ढग नेहमीच असतो भरलेला. स्वच्छ आकाशातही तिचा ढग नेहमीच असतो भरलेला. खोचणाऱ्या शब्दरूपी विजांचा कडकडाट होताच कोलमडून कोसळतो तो ढग जुरलेला. अख्खं वर्ष देवी रूपाला हाडतूड करून नवरात्रीत देवीकडे हात पसरता. अख्खं वर्ष देवी रूपाला हाडतूड करून नवरात्रीत देवीकडे हात पसरता. घरातल्या देवी रूपाचा तळतळाट घेता. घरातल्या देवी रूपाचा तळतळाट घेता आणि मंदिरातल्या देवीच्या आशीर्वादासाठी झुकता. लक्ष्मीपूजनालाही तिलाच पूजता ना, घरची लक्ष्मी म्हणून. नको तिला हा मूर्तीतला बंदिस्त भासमय दर्जा. नको तिला हा मूर्तीतला बंदिस्त भासमय दर्जा. चंडिकेसारखं शौर्य गाजवण्यासाठी तिला फक्त मोकळी संधी द्या. चंडिकेसारखं शौर्य गाजवण्यासाठी तिला फक्त मोकळी संधी द्या. अहंकाराच्या पिंजऱ्या पलीकडे जाऊन